मराठी एक्सप्रेस. कोणती स्वरूपता, कोणती समीपता, सलोपता आणि सायुज्यता. सायुज्यता म्हणजे कोणती? ज्याला जन्मही नाही आणि ज्याला मरणही नाही, ती मुक्ती जर मिळवायची असेल आपल्याला भगवंताच्या सेवे अगोदर आई वडिलांची मग संतांची सेवा करायची. आणि हे करत असताना लहान मुलांना आपण चांगले संस्कार करणं गरजेचं आहे. आपला जन्म कोणत्या धर्मात झाला? हिंदू धर्मात. पवित्र ते कुळ पावन तो देश जिथे हरीचे दास जन्म घेतील. त्यातल्या महाराष्ट्रात झाला, संतांच्या भूमीत झाला. म्हणून आपल्या लेकरांना आपण संस्कार केले पाहिजे. आपल्या मुलांना राम कृष्ण भीम अर्जुन माहितीच नाही. आता काल परवा रामनवमीचा माझा कार्यक्रम भिवंडीत चालू होता. संध्याकाळच्या वेळेस 7 ते 9 कार्यक्रम होता. 7वीच्या पोराला विचारलं, म्हणलं सांग बाब्या तुला रावण माहिती का? तुम्हाला माहिती महाराज. म्हणलं मग सांग रावण कोण होता? ते म्हणलं महाराज रावण शाहरुख खान होता. त्या पोराचा दोष काय? ते मध्ये 2 सिनेमे येऊन गेले ना, रावण 1 रावण 2. नाशिक मध्ये सदाच एका पोराला प्रश्न विचारला, म्हणलं सांग बाब्या भारतात सगळ्यात जास्त बर्फ कुठं पडतो? 7वी-8वीच्या पोराला उत्तर गेलो. म्हणलं महाराज भारतात सगळ्यात जास्त बर्फ आमच्या जिल्ह्यात, आमच्या तालुक्यात, आमच्या गावात, आमच्या गल्लीत, आमच्या घरात 10च्या पुढे दारूच्या गालासात पडतो. त्या पोरात दोष काय? ज्यांनी त्या ठिकाणी पडताना पाहिलं ते ठिकाण बरोबर सांगितलं ना. आपल्या पोरानं संस्कार नावाची गोष्ट राहिली नाही. कशामुळं? मोबाईलमुळे, टीव्हीमुळे अख्खी दुनिया पागल झाली. मला सांगा त्या टीव्हीला एवढ्या मालिका आहेत, त्या मालिकेतून आपल्याला फायदा काय? एखादी आध्यात्मिक मालिका असेल, रामायण असेल, रामायणातून फायदा आहे. कसं वागावं, कसं बोलावं, भावाशी कसं वागावं, आईचं कसं वागावं, आपले कर्तव्य काय, आपल्या जबाबदाऱ्या काय, हे रामायण आपल्याला शिकवतो. नायराची मालिका काय शिकवते आपल्याला? नायरा आहे ना तुमच्या टीव्ही, काय शिकवते? सकाळी एखादं, दुपारी एखादं, संध्याकाळी बातमी. ही संस्कृती आहे. टीव्ही पाहण्यात मजा काय? आपण टीव्हीला एवढा 5, 25, 30 हजाराचा टीव्ही घेतो, भांडवल करतो, त्याला रिचार्ज मारतो. काहीतरी फायदा झाला पाहिजे ना. मालिका अशा पाहिल्या पाहिजे जेणेकरून आपल्या जीवनातून काहीतरी बोध घेतला पाहिजे. आपण नुसते सत्य करतो, कीर्तन करतो. मी प्रत्येक सत्य सांगू तुम्हाला, काहीचा 40वा असतो, काहीचा 50वा असतो, 60वा असतो. मला सांगा सत्यातून गावातले लोक सुधारले पाहिजे का बाबा? तुमच्या गावात सत्य किती वर्ष सांगतो तुमच्या गावात? तरी 5-50 वर्ष जास्त असेल. मला सांगा 50 जर वापरतो, मग 50 वर्षामध्ये गावातले कमीत कमी 50 लोक सुधारायला पाहिजे का? दरवर्षी समजा 2-4 लोकांनी माळ घातली पाहिजे, 2-4 लोकांनी गुटखे सोडले पाहिजे, 2-4 लोकांनी 90 सोडली पाहिजे, भांडणं सोडले पाहिजे. तर तो सप्ताह बसून गावाला लाभच होत नसेल, सप्ताह करण्यात मजा येते. मग सत्यात बदल कोणाच व्हायला पाहिजे? गावात का बाबा? सुधारायला कोण पाहिजे, बाबा का गाव? अहो काही लोकांनी कौलं बदलले नाही, आम्ही जागा घेऊन 4-4 मजली उभे केली. उभ्या बाजारात हे तो नावडे पंढरीनाथ आपलं नकाट करायचं, परत बोलावं नाही तरी चालेल. आपल्या लोकांना समजून सांगणं ही काळाची गरज आहे. तुम्ही नुसते आम्हाला पाकिट देता पण कीर्तनातून काही नीतीच नाही. कीर्तनातून काहीतरी घेऊन गेलं पाहिजे का नाही? एखादं वाक्य, एखादा दृष्टांत, एखादा सिद्धांत जीवनाचं सोनं होतं. मी असं ज्या कीर्तनात सांगितलं, काहीतरी कीर्तनातून घेऊन जा. साऊंड सिस्टीम वाल्याचा दुसऱ्या दिवशी साऊंड सिस्टीम वाल्याचा म्हणजे महाराज जय हरी, दिले खुश. मला वाटलं तारीखच लागते. ते म्हणले बाबा तारीख बिरीख नाही. मी मेलो तरी तुमची तारीख घेणार नाही. म्हणलं का मग? तुम्ही रात्री कीर्तनात सांगितलं काहीतरी घेऊन जा, एक जण माईकच काढून खिशात घेऊन गेलो. माईक आम्ही सांगतो लक्षात, लोक घेता वाचा. मग भगवान परमात्म्याने आम्हाला हा देव विनामूल्य दिला, भजन करण्यासाठी, पूजन करण्यासाठी, दान करण्यासाठी. मी मगाशी बोलता बोलून गेलो. तुम्ही म्हटले महाराज माळ घातली नाही तरी चालेल, गण लावला नाही तरी चालेल. हाच प्रश्न एक दिवस अर्जुनाने देवाला विचारला.
काय रे देवा, काय रे देवा, जी लोक पाप करतात ती सुद्धा मरणार आहे, जी लोक पुण्य करतात ती सुद्धा मरणार आहे. माळकरी जाणारे, कीर्तन करायला जाणारे, काळ्या पिशीतले गांजा गाड्या नोळ्या खांड खाणारे सुद्धा जाणार आहे. मग सांग देवा, तुझी भक्ती का करायची? प्रश्न बरोबर ना? पापी मरणार आहे आणि पुण्यवान सुद्धा मरणार आहे. त्यावेळेस देवाने अर्जुनाला सांगितलं, आहे का अर्जुना, मांजर गेल्यानंतर आपल्या पिलांना 7 कोपरी देऊन फिरते. त्याच दाताने तीच मांजर जेव्हा उंदराची शिकार करते, एक केस सुद्धा शिल्लक ठेवत नाही. त्यासाठी अर्जुना, या कारणेला भक्तराया, हा मंत्र तुवा धनंजया, शिकीजे जई या मार्गा भजिजे, 12वा अध्याय भक्ती योग. जो मज होय अनन्य शरण, त्याचे दे निवारी जन्म मरण, या लागी शरणागत शरण्य मीच एकू. अध्याय क्रमांक 2 उपजितो नाशी नाशीले पुनरपी दिसे, हे घटिका यंत्र जैसे परिभ्रमेला अजून, आणि शरीर जात आगवे हे नाशिवंत स्वभावे, म्हणून तुवा झुंजावे पंडू कुमारा. जन्माला येणारा प्रत्येक जीव मरणारच आहे, मृत्यू अटळ आहेच आहे, परंतु 80, 90, 100 वर्ष जगला याला किंमत नाही. जगला कसा याला किंमत आहे. माझे धर्मवीर संभाजीराजे 32 वर्ष जगले, प्राण गेले तरी मी माझा धर्म सोडणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्ती आहे. तुकोबा आहे 50-51 वर्षाचा आयुष्य. छत्रपती शिवाजी महाराज 50-51 वर्षाचा आयुष्य. माझे माऊली महावैष्णव ज्ञानोबा वयाच्या 22व्या वर्षी संजीवन समाधी आहे. चंद्र सूर्य असेपर्यंत कीर्ती आहे. आपली कीर्ती कवर आहे, कवर आहे. जवळ पोऱ्याच्या नावावर जमीन होत नाही तवरच आपली कीर्ती. पोरं फक्त बापाने बांधला म्हणून नाव टाकतात. अण्णांची कृपा, म्हातारं पाणी मारू मारू वाजती, शांतीच्या आतच गेलं. अण्णांची कृपा, ट्रॅक्टर घेतला पोरांनी, दादांचा आशीर्वाद, हप्ते फिडू फिडू म्हाताऱ्याचं कामार केलं. ट्रॅक्टर निलवाचा टाइम, म्हातारा जायचा टाइम एकच झाला. काय उपयोग होतो त्याचा? म्हणून मी तुमचा आहे, तुम्ही माझे. आपल्याला सुख का मिळत नाही, इथून आपल्याला सुरुवात झाली. मग एका प्रश्नाचं उत्तर दे, आपल्याला सुख शोधायचं. आपण प्रपंच करतो का संसार करतो? आपण प्रपंच करतो का संसार करतो? संतांनी तुम्हाला करायला सांगितलं संसार. आजी संसार सुखल झाला की आहे, आणि आपण करतोय प्रपंच. दुसऱ्यासाठी गाडी घेऊन ठेव, बंगला बांधून ठेव, एफडी करून ठेव, जमीन घेऊन ठेव, ट्रॅक्टर घेऊन ठेव. पंच, त्याचं नाव काय? त्याचं नाव काय? परपंच. कोणासाठी करतो हा प्रपंच आपण? सगळे प्रपंच कोणासाठी करतो? पोरांसाठी. करेक्ट. आपण जर गावाला गेलो ना, तुम्ही असेल, मी असेल, 5 रुपयाचा लवकर चहा, एवढं कडक ऊन लागत, कडक ऊन. जर एखाद्या लग्नाला गेलो ना महाराज, गार पाण्याची 15 रुपयाची बाटली सुद्धा लवकर घेत नाही. टँकरचं गरम पाणी घेतो, 15 रुपये वाचितो. गावाला गेलो ना, आपल्या वस्तीमध्ये जर जायचं असलं ना, जीपला रिक्षाला पैसे जाऊ नये म्हणून आपण एखाद्याच्या मोटरसायकलची गुणात वाट पाहतो. कुठं भाऊरावच्या नाही, मला तिथून मी पायी जाईल, तिथं येऊ दे. का? भाड्याचे पैसे वाचावे म्हणून आपण पायी. एवढे पैसे आपण कोणासाठी वाचवतो? कोणासाठी? करेक्ट, पोरांसाठी. मग प्रपंच आपण कोणासाठी करतो? पोरांसाठी. आता पुढचा प्रश्न, जर पोरांसाठी आपण एवढे पैसे वाचवतो, एवढी मेहनत करतो, बंगला, इस्टेट, गाडी त्यांच्यासाठी खरेदी करतो, त्याचं नाव जर प्रपंच आहे, आणि ते पोरांसाठी करतो. आता पुढचा प्रश्न आहे, ते पोरं आपले आहेत का? झोपले तुम्ही? अरे पोरं आपले आहेत का? हा नाही, बाकरीची पंचमी माझ्या बरोबर यावं लागेल. तुम्ही नक्कीच नाही म्हणा. पोरगा जर आपला असता, त्याला लहानचं मोठं केलं, थंडी येऊन गेली नाही, ताप येऊन गेला नाही, नोकरीला लागण्यासाठी या पुण्याची गाडी घे, त्या साहेबाची गाडी घे, 4-2 लाख रुपये दे, त्याला नोकरीला लावलं, 4-5 आकड्याचा पगार चालू झाला, लग्नाचं वय झालं, गपचित रजिस्टर केलं. पोरांनी काय केलं? गपचित रजिस्टर केलं.
निदान ज्यांनी जन्माला घातले त्यांना अक्षर टाकायला बोलवलं पाहिजे का नाही? पाहिजे का नाही? मग सांगा पोरगा आपला का? सांगा पोरगी आपली का? पोरगी आपली असते तर मिसकोला येऊ गेली असती का? हे नाही कुणाचे कुणी तुझे नवे कसला बाजार आहे? मायेचा बाजार आहे. कसा? येरती माईक दुःखाची करती. एकट्याला यायचं आणि एकट्याला जायचं. जोपर्यंत आपण माया जाळत आहोत ना तोपर्यंत आपल्याला सुखाची प्राप्ती होणार नाही. मग आपला प्रश्न मी तुम्हाला विचारला होता, आपण संपत्ती कोणासाठी कमवतो? कोणासाठी? पोरांसाठी कमवतो. मग पोरांसाठी कमवलेली संपत्ती शेवटच्या क्षणी आपल्या बरोबर येणार आहे. जाताना मला देऊन टाका, जाताना मला देऊन टाका. द्याल का तुम्ही? द्याल का? मी नाही देणार, तुम्ही नाही देणार. परंतु त्याच्यातून आपण बाजूला येऊ शकतो. तिचं भर पोटासाठी देवा केवढे उठावटी जे काही आपण कमवतो ना आयुष्यात इमानदारीनं कमवा. आपले जुने माणसं म्हणतात पहा, सुखाची अर्धी मिळाली बाद झाली, थोडा अर्धी कुटी राहू पण सुखी खाऊ. आणि ज्या ज्या लोकांनी पापाचा पैसा कमवला ना महाराज त्यांच्या घरात सुख नाहीच आहे. हे 2 नंबरच्या धंद्यावाले पहा, दिसतो पण मोठा डाऊन थाटून सिक्युरिटी बॉडीगार्ड बंगले वा वा वा, पण त्यांच्या घरात तुम्ही जाऊन पहा, कोणाचा डोळा ते पाहू, कोण मानात जाईल, कोण किडनी जाईल, कोण डोक्यात जाईल, कोणाला मुळग्या उठले, कोणाला चिकन गुन्ह्या उठले, कोणाचं लिव्हर खाल्लंय, कोणाला काय, कोण सुखच नाही. मग मला सांगा, करोडो रुपये त्याचा मुळग्यातच बरा होत नाही. ऑपरेशन केलं तर उठला, ऑपरेशन केलं तर उठला, काय त्या करोडो रुपयाचा उपयोग? माझा शेतकरी गरीब आहे, एक टाइम चटणी भाकरी खाऊन झोपतोय, सुखाची झोप आहे. तुझ्याकडे मोठ्याच्या गाडीवर झोपतोय, झोप नाही. आपल्याकडे पाहायला मोठ नाही, झोपल्यावर उठत नाही. मग तू अवघाची सुखरूप होशील जन्मोजन्मीचे. त्याचं नाव घ्या नीतीनं वाप. माणूस गरीब राहिला तरी चालेल, नीतीनं कमवायचं. कमवायचं कसं? नीतीनं. मग आपण सगळे शेतकरी माणसे. आपण कोणते माणसे? कोणते माणसे? शेतकरी. आपल्याला शेती केल्याशिवाय आपलं पोट भरणार? पोट भरणार नाही. परंतु शेतीला एखाद्या जोड व्यवसायाची दिली पाहिजे. आपल्या आज्याने असेल, आजोबाने असेल, वडिलांनी प्रचंड शेतीत मेहनत केली, आपल्यासाठी शेती राखून ठेवली, त्यांचे अनंत उपकार आहे. परंतु शेती तेव्हाच उत्तम ठरेल जेव्हा शेतीला आपण जोड व्यवसाय करू. नाही तर तुम्हाला कोणी सांगितलं शेती उत्तम आहे? मी चांगला शेतकरी, तुम्ही माझ्यापेक्षा डबल चांगले शेतकरी. शेती उत्तम आहे, शेती उत्तम आहे. मग शेती जर उत्तम आहे, मराठवाड्यात विदर्भात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या असत्या का? तरी शेतकरी कोण्या बावळट माणसाने शोध लावला म्हणे शेती उत्तम आहे. शेती जर उत्तम असते माणसाने आत्महत्या केल्या असत्या का? उत्तम व्यापार आहे, मध्यम नोकरी आहे आणि कनिष्ठ शेती आहे. शेती उत्तम तेव्हाच आहे जेव्हा त्याला नोकरी किंवा एखादा व्यवसाय जोड असेल, त्याची शेती उत्तम आहे. नाही तर शेतकरी काय कर्जबाजारी. म्हणून शेतकऱ्याबद्दल मी 2 वाक्य काय बोलत असतो महाराज. मी माझ्या झिटोकेच्या कीर्तनात सुद्धा सांगितलं. कोणी म्हणतं माझा बाप आमदार आहे, अरे कोणी म्हणतं माझा बाप आमदार आहे, कोणी म्हणतं माझा बाप खासदार आहे, कोणी म्हणतं माझा बाप जागीरदार आहे. परंतु आम्ही सांगतो आमचा बाप इमानदार आहे, कारण तो शेतकरी आहे. शेतकऱ्याने जर पिकवलं नसतं या वरच्या मंडळीतून मोठा उकडून खाल्ल्या असत्या का? शेतकऱ्याने जर पिकवलं नसतं सोन्याची भाजी करून या लोकांनी खाल्ली असती का? अजून 2 वाक्य शेतकऱ्याबद्दल मोबाईल मध्ये घेऊन जा, डोक्यात ठेवून जा. व्यापारी जर तो मापावर, व्यापारी जर तो मापावर, गारुडी जर तो सापावर, बाबा जर तो पाकिटावर आणि माझा शेतकरी जर तो कष्टावर. शेतकऱ्याचं जीवन हे अतिशय कष्टमय. शेती करावीच लागणार आहे, परंतु शेती करताना कामात आपला राम असला पाहिजे. माझी शेती ही पंढरी, रुक्मा माझी पेरणी करी, माझा पांडुरंग नांगर धरी, अशी आपली शेती असली पाहिजे. विठ्ठला विठ्ठल.
चार लोकांना आपल्या शेजारी येऊन बसावंसं वाटलं पाहिजे. अशा ठिकाणी आपण असे वाक्य बोलले पाहिजे. आपले काही वाक्य ऐकण्यासाठी 5-10 लोक आपल्या बरोबर गोळा झाली पाहिजे. चालताना अशा रस्त्यावर चाललं पाहिजे. 10-5 लोकांना आपल्या बरोबर चालावंसं वाटलं पाहिजे. मग चालायचंय कुठे? पंढरीचे वारकरी हे अधिकारी पंढरीच्या वारीवर चला, तुम्हाला नक्कीच मोक्ष मिळेल. कारण मुखी नाम हाती मोक्ष. वा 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 वा. पण भगवान परमात्म्याने तुम्हा आम्हाला हा देव नामस्मरण करण्यासाठी दिला, भजन करण्यासाठी दिला. आणि याच देहाने त्याचं भजन करता येतं, नामस्मरण करता येतं. म्हणून साक्षात देव सुद्धा या देहाची इच्छा करत असतात. म्हणून इहलोकीचा हा देह देव इच्छिता ती पाहे. म्हणून त्या देवाने तुम्हा आम्हाला जन्माला घातलंय आणि आपण त्याची दात झालोय. म्हणून तुकोबा आहे जन्माला घातलं. हा देव विनामूल्य दिला म्हणून आपण त्याचं भजन करायचंय. त्या देवाने तुम्हाला हे घर दिलं. काय दिलं? घर. जसं त्या घराला 4 भिंती आहेत. आपण जे घर बांधतो त्या घराला भिंती किती? 4. पहिली भिंत आहे आजी आजोबाची, दुसरी भिंत आहे आई वडिलांची, तिसरी भिंत आहे नातवंडांची आणि चौथी भिंत ही धर्माची. आणि धर्माच्या भिंतीला एक दरवाजा आहे. त्या दरवाजातून जो कोणी अतिथी आपल्या घरात प्रवेश करेल त्याला कपभर चहा, एक ग्लासभर पाणी देणं हे आपलं एक चतकोर भाकरीचं दान करणं हे आपलं कर्तव्य. आणि दान आणि संपत्तीचं शुद्धीकरण होतं. हे संतांनी तुम्हाला गेले मार्ग जाऊन संतांनी सांगितलंय. आलेल्या अतिथीचं आपण दान केलं पाहिजे, त्याचं आत्मा तृप्त केला पाहिजे. दानाने संपत्तीचं शुद्धीकरण होतो. कारण दानाने हा देह पवित्र होतो. पवित्रची देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. म्हणून तुम्हाला हा देह जर पवित्र करायचा असेल प्रत्येकाने नामस्मरण करा. ते नामस्मरण कोणतं? म्हणून या शिंदे परिवारावर अतिशय दुःखाचा डोंगर कोसळला. यांच्या परिवारातली यांच्यावर प्रेम करणारा मायेचा सागर आई गेली. आई गेल्यानंतर या परिवाराला जो आधार होता पहाडासारखा बाप, यांच्या जीवनातला बाप सुद्धा गेला. म्हणून हे लेकर आईच्या बापाच्या प्रेमाला काहींची पारखी झाली. म्हणून भगवान परमात्मा त्यांना या दुःखातून सावरण्यासाठी नक्कीच शक्ती आपल्या
परिवाराला एक विनंती करी, आपण आई वडिलांच्या खऱ्या अर्थाने फार चांगलं काम आपण करताय, परंतु हे करत असताना आपण हा सगळा कार्यक्रम संपूर्ण झाल्यानंतर आपण आपल्या घराच्या परिसरामध्ये आपल्या आईच्या स्मरणार्थ एक झाड लावायचं, ऑक्सिजन देणार, आणि वडिलांच्या स्मरणार्थ एक ऑक्सिजन देणारं झाड लावायचं, कारण ते झाडच आपले आई आणि वडील आहेत. जे आई आणि वडील ऑक्सिजनची लेवल मागच्या वर्षी ह्या महिन्यात अचानक खाली आली, काही लोकांच्या घरात माणूस नाही राहिलं, आले देवाच्या मनात ते कोणाचे चाले ना. झाडं भरपूर आहे, परंतु निसर्गाचं सुद्धा आपण काहीतरी देणं लागतो. ऑक्सिजन देणारे झाडं कमी आहेत, म्हणून लिंबाचं झाड लावा, एखादं वडाचं लावा, तुळशी तर प्रत्येकाकडे आहे. अजून जास्त जरी तुळशी आपल्या परिसरात लावल्या तरी सुद्धा ते उत्तमच आहे, म्हणून यांच्या स्मरणार्थ झाड लावा. अजून एक काम मी तुम्हाला जाता जाता सांगतो, आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्या लहान लहानांचा, नातवंडांचा, पोरांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा केला जातो. काहींच्या घरात वड्याचा, गाढवाचा, उंदराचा, मांजराचा, कुत्रीचा, शेळीचा, कोंबडीचा सुद्धा वाढदिवस लोक साजरा करतात, केक करतात. केक मी म्हणतो आणा, आनंदाची गोष्ट आहे, परंतु तुम्ही 400-500 रुपयाचा केक आणताना राजा भाऊ, एक 5-50 रुपयाचा झाड आणा, 5-50 रुपयाचं झाड आणा. आपल्या मुलातून मुलीतून ते झाड लावून घ्या आणि मोठं करून घ्या, कारण आपण निसर्गाचं काहीतरी देणं लागतो. निसर्गाचा सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळाला पाहिजे. वृक्षवल्ल्याना बस, म्हणून संतांनी तुम्हाला आम्हाला सांगितलंय आपण निसर्गाचं सुद्धा काहीतरी देणं लागतो. आई वडिलांची सेवा करा, पंढरपूरची आळंदीची यंदा तरी यात्रा करा. ज्यांना शक्य नाही, ज्यांना शक्यच नाही, ठाईचं वैसुनी करा एक चित्र, कलियुगा माझे करावे बस. म्हणून बसल्या बसल्या आपण त्याचं नामस्मरण करू शकतो. झालेली सेवा पांडुरंग परमात्म्याच्या चरणी अर्पण करण्यापूर्वी या संपूर्ण कार्यक्रमाचं मराठी हॉटस्पॉट 1 नंबरचा YouTube चॅनल आहे महाराष्ट्रामधला, संभाजीनगरचा, त्याचं चित्रीकरण पूर्ण झालेलं आहे. 8-10 दिवसामध्ये हे प्रत्येकाच्या मोबाईलवर येईल. प्रत्येकाने लाईक करा, सबस्क्राईब करा. आमच्या बरोबर गणेश साबळे सर आले. आपल्याला बरेचसे लोक काही बोलले. मराठी एक्सप्रेस